आता आवाज कसला आला? आऊच, ते लागलं ना म्हणून आऊच. हो का? लागल्यावर असा आवाज येतो का? हो. अरे देवा, मला माहितीच नव्हतं. बघू दे. ऐकू. आता ऐका आवाज कसं काय आला? 哎呦我的妈！ चार इंग्लिश शब्द शिकून आली तर इंग्लिश झाली का? आपण गावाकडचे माणसं इथून पुढं ऐका आवाज असा आला पाहिजे. काय करायचं काम? आए हो मेरी जिंदगी में तुम बहार